मंगळार दीस आमचे दिवंगत नेते मनोहरभाई पर्रीकर यांची पुण्यतिथी आसा आणि त्या पुण्यतिथीच्या निमित्तान आम्ही गोंयभर त्यांचे आपापल्या मतदारसंघा भितर कार्यक्रम करपाक ऑलरेडी आम्ही ठरयल्लें आसा। सगळ्या मतदारसंघांनी प्रत्येक कांय मतदारसंघाचो एक कार्यक्रम जातलो, कांय मतदारसंघांनी जास्त जावं शकता। त्यामुळे वेगवेगळे कार्यक्रम जे आसात हे मनोहरभाईच्या पुण्यतिथी निमित्तान संबंध मतदारसंघांनी करप अशें ऑलरेडी ठरयल्लें आसा। हांव कार्यकर्त्यांनी त्यांच्यानी त्या भागा भितर मोठ्या उत्साहान जातून पब्लीक मोठ्या प्रमाणात इन्वॉल्व जातली, केवळ कार्यकर्ते अशें न करता। कारण मनोहरभाई हे तशे सगळ्याच पब्लिकेचे नेते, वर्ष केन्ना जालें तें कळत ना, इतले फास्ट वर्ष निघून गेले आणि ताका लागून मॅक्झिमम लोकांचो इन्वॉल्वमेंट करून सोशल मेडिकल कॅम्प आसतले, ब्लड डोनेशन कॅम्प आसतले, एखादी क्लिननेस ड्रायव्ह आसतली, तांकां एखादी हाचेर एज्युकेशनाच्या संदर्भात एखादो विशय आसूं शकता। अशा वेगवेगळ्या विशयाचेर त्या मतदारसंघा भितर ते कार्यक्रम करप अशें आमी ऑलरेडी अपील केल्लें आसा आणि कार्यकर्ते त्या मतदारसंघा भितर करपाक लागून प्रिपॅरेशन ऑलरेडी लोकांक कार्यकर्त्यांनी सुरू केल्लें आसा। 17 तारीखला भाईंची पुण्यतिथी आहे, 1 वर्ष त्यांना पूर्ण होतोय। भारतीय जनता पार्टी गोंयमध्ये भाईंनी भाईंनी रुजवली, वाढवली, कष्ट घेतले। त्या नवीन कार्यकर्ते मोठ्या प्रत्येक गावागावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक तालुक्यात तयार केले। पार्टीचं त्यांचा एक उद्देश होता, पार्टीचं ध्येय धोरण, त्यांचं किती कोणीही मित्र असो, पण एकाने पार्टीच्या विरोधी एखादं जर काम केलं असेल तर त्याच्याबरोबर न उभं राहता भारतीय जनता पार्टीचंच ज्याला निशाणे भेटते अशाच कार्यकर्त्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणं, त्यांना पटो किंवा न पटो, पण एकदा पार्टीनं ठरवलेली गोष्ट ती योग्य त्या गोष्टीला न्याय देईपर्यंत तिच्या पाठीमागे राहणं हा त्यांचा स्वतःचा मूळ स्वभाव होता। ज्यांनी भारतीय जनता पार्टीमुळे असा गोव्यातील एकही तालुका नसेल, एकही गाव नसेल, एकही शहर नसेल की ज्या शहरामध्ये, ज्या गावामध्ये मनोहरभाई पोचले नाहीत। गावातील लहानातला लहान आणि मोठ्यातला मोठा हे त्यांना प्रत्येकाला त्यांचं डायरेक्ट नावानं ओळखायचे, अशा तऱ्हेची त्यांची हे होती। आणि त्यामुळे निवडणुका 22 तारखेला आहेत आणि मनोहरभाईंची पुण्यतिथी 17ला आहे। सगळ्या कार्यकर्त्यांना एक आव्हान आहे, कारण खरी श्रद्धांजली हे जिल्हा पंचायत निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीचं ज्यांना आम्ही कमळ निशाणे दिलेले आहे अशा सर्व उमेदवारांना निवडून आणायचं आव्हान, आणि जर सगळं निवडून आणायचं त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे म्हणून कार्यकर्ते उभे राहिलेले आहेत, त्यांना कमळ निशाणे मिळालेले आहेत, त्यांना निवडून आणायचं आणि तीच खरी श्रद्धांजली मनोहरभाईंना दिली असं समजायला हरकत नाही।